नमस्कार, मी काव्या कैवल्य जोशी. मी आज लोढा बिल्डरसोबत फ्लॅट खरेदी करण्याचा माझा अनुभव सांगायला इथे आलेली आहे. माझा फ्लॅट लोढा कासा वुडलँड G1906 लोढा अप्पर थाने या प्रोजेक्टमध्ये मी पैसे गुंतवलेले आहेत. या प्रोजेक्टच्या कराराच्या प्रतीमध्ये सापडलेल्या काही आक्षेपार्ह कलमांबद्दल मी आज इथे बोलणार आहे. Hello all, this is Kavya Kaivalya Joshi. I wish to share my user experience of buying a flat with Lodha Builders and also about some of the objectionable clauses that I found in an agreement copy of Lodha. मी लोढा अप्पर थाने प्रकल्प कासा वुडलँड G1906 मध्ये 2 BHK चा फ्लॅट बुक केला. मी 23 ऑक्टोबर 2022 ला लोढा अप्पर थाने साईट याची पाहणी करण्यासाठी गेली होती. त्याच दिवशी सेल्स पर्सनने आम्हाला स्पॉट बुकिंग ऑफर, मेंटेनन्स ऑफर, स्टॅम्प ड्युटी ऑफर, रजिस्ट्रेशन ऑफर, दिवाळी ऑफर, EMI ऑफर इत्यादी अनेक ऑफर दिल्या. आमच्यावर दबाव आणला गेला. लोढाच्या सेल्स टीमने आत्ताच फ्लॅट बुक करा, अन्यथा आम्ही स्पॉट बुकिंग आणि लोढाकडून मिळालेल्या इतर ऑफर्स गमावू शकतो असे सांगितले. एकूण आकडा हा फुगवला जातो आणि हे सर्व आपल्याला लोढा यांना द्यावे लागते हे आपल्याला कळतच नाही. एकूण खर्चामध्ये हे सगळं समाविष्ट असतं, पण आपल्याला दाखवताना मात्र हे एक ऑफर म्हणून दाखवलं जात आहे. खरेदारीच्या मानसिकतेमुळे आम्ही स्पॉट बुकिंग ऑफर स्वीकारून काही रक्कम वाचवण्याचा निर्णय घेतला आणि लगेचच बुकिंग रक्कम भरली. I booked a 2 BHK flat in Lodha Upper Thane project Casa Woodland G1906. I just went to check out Lodha Upper Thane site on 23rd October 2022. And on the same day, salesperson gave us so many offers like spot booking offers, maintenance offers, stamp duty offer, registration offer, Diwali offer, EMI offer, etc. We were pressurized by sales team of Lodha to book a flat right at the moment, else we will miss out on spot booking offer and rest of the offers from Lodha. Afterwards, I realized this is just a strategy to have a confirm booking. Ultimately, the total figure is inflated and it is all included in the total costing that we have to pay to Lodha. With purchaser mentality, we decided to save some amount by accepting a spot booking offer and immediately paid a booking amount to them. एक खरेदीदार म्हणून मी एकापेक्षा जास्त ऑफर देऊन काही पैसे वाचवण्याचा विश्वास न घेता फ्लॅट खरेदी करण्याचा मोठा निर्णय घेताना कमीत कमी थोडा वेळ घ्यायला हवा होता. मी लोढा यांना 3,51,000 चे पेमेंट केले आणि आमच्या फ्लॅटसाठी नोंदणी करण्याची वेळ आली. नोंदणी करण्याआधी मी ठरवले की रेराच्या साईटवर लोढा अप्पर थाने कासा वुडलँड G1906 च्या कराराची तपासणी करावी आणि मला आढळले की हे सर्व एकतर्फी आहे. कराराच्या अटी अत्यंत पूर्वग्रहदूषित आहेत आणि त्या माझ्या हिताच्या नाहीत, म्हणून त्या मला अस्वीकार्य आहेत. Me as a purchaser should take some time, at least while making a huge decision of buying a flat, instead of getting convinced with saving some money with multiple offers. I made a payment of 3,51,000 to Lodha and time arrived to have registration done for our flat. We thought of checking agreement of Lodha Upper Thane Casa Woodland G1906 on RERA site and found it is all one-sided. Terms of agreement are highly prejudicial and they are not in my interest, hence they are just unacceptable to us. मी 16 जानेवारी 2023 रोजी लोढा आणि टीमला एक मेल लिहिला, ज्यात मला मान्य नसलेल्या सर्व कलमांचा तपशीलवार उल्लेख मी केलेला आहे. त्यांना दुरुस्ती करण्यास सांगितले त्या कलमांमध्ये, अन्यथा ते कलम मला मान्य नाहीत. रेराच्या मॉडेल करारानुसार करारात सुधारणा व्हावी अशी माझी खूप इच्छा होती. आता मी ज्या कलमांकडे लक्ष वेधत होते त्या कलमांबद्दल मी इथे बोलेन, ज्या कलमांना काहीच अर्थ उरत नाही. I wrote a mail dated 16 Jan 2023 to Lodha and team stating all the clauses in detail which are not acceptable to us and asked them to amend, else it is just not acceptable. I wanted the agreement to be amended exactly as per the model agreement of RERA. Now I will talk about the clauses which I was pointing to. This clauses has just no sense at all. पहिला कलम आहे पुष्ट क्रमांक 7, करारातील मुद्दा क्रमांक 4.2. जेव्हा आम्ही हे कलम पाहिले तेव्हा मी आणि माझे पती अत्यंत आश्चर्यचकित झालो, ज्यात असे म्हटले आहे की जर डॉलरच्या तुलनेत रुपयाचे अवमूल्यन झाले तर किंमत बदलली जाईल. याचा अर्थ आमच्या फ्लॅटची किंमत ही निश्चित नाहीच. हे मला मान्यच नव्हतं, कारण जर डॉलरच्या तुलनेत रुपया 5% वाढला तर माझा लोढाला होणारा खर्च कमी होणार नाही. जर रुपया डॉलरच्या तुलनेत घसरला किंवा वाढला तर लोढा किंवा मला काय फरक पडतो आणि का फरक पडावा?
खरंच काही फरक पडणार आहे का? लोढा यांचे मजूर अमेरिकेतून आयात केले जातात का? इमारत बांधण्यासाठी कच्चा माल अमेरिकेतून येतोय का? मला हे कलम अवाजवी आणि अन्यायकारक आणि अप्रमाणित वाटले. लोढा यांच्याकडून माझा फ्लॅट खरेदीशी डॉलर विनिमय दराचा काहीच संबंध नव्हता. मला हे कलम काढायचे होते, कारण या कलमात असे म्हटलेले आहे की तुमचा एकूण विचार किंवा एकूण पैसे हे तथापि जर तो करार झाला असेल तर तो निश्चित केला पाहिजे. चलनातील दर बदलण्याचा येथे काहीच संबंध नाही. म्हणूनच हे कलम मला मान्य नव्हते. First clause is mentioned on page number 7, point number 4.2 in an agreement. Me and my husband was just astonished when we saw this clause, which says that if the rupee depreciates against the dollar, then the price will be changed. That means the price of our flat is not fixed at all. This is not acceptable to us because if the rupee appreciates against the dollar by 5%, then in that case my cost to Lodha is not going to be reduced. If rupee depreciates or appreciates by dollar, how does it matter to Lodha or me? Why it should actually matter to us? Can it really matter? Are laborers of Lodha imported from US? Is the raw material to build a building is coming from US? I find this clause is just unreasonable, unjustifiable and non-standard. Dollar exchange rate has no connection with my flat purchase from Lodha. I wanted this to be removed because this clause says that your total consideration is movable. However, if it is an agreement, then it should have been fixed. Change of rates in currency has no connection here. That is why this clause is unacceptable. दुसरा कलम आहे पृष्ठ क्रमांक 9 वर पॉइंट क्रमांक 6.1 एकूण विचाराचे सेक्युरिटायझेशन. आता हे कलम असे म्हणते की जर लोढा निर्दिष्ट करते की मला तृतीय पक्षाला पैसे द्यावे लागतील, तर मी लोढाला पैसे देण्याऐवजी मला लोढा यांनी निर्दिष्ट केलेल्या तृतीय पक्षाला पैसे द्यावे लागणार होते. आणि ते होऊही शकते. इतर कोणतीही बँक, वित्तीय संस्था असो किंवा इतर कोणताही बिल्डर, ती कोणीही असू शकते तिसरी व्यक्ती. आता जर करार लोढा आणि माझ्यात असेल तर मी दुसऱ्याला पैसे का देऊ? लोढा यापुढील सर्व डिमांड नोटिसेस माझ्याऐवजी इतर कोणाला पाठवू शकते का? जर लोढा हे करू शकत नाही तर मी का करावे? लोढा यांनी अस्पष्टपणे माझी संमती घेतली आणि लोढा बाहेर पडू शकतात आणि दुसरं कोणीतरी उद्या चित्रात येणार ज्याच्याशी मला पुढील आर्थिक व्यवहार करावे लागणार, असे त्या कलमात लिहिलेले होते. जर प्रकल्प ताब्यात घेण्यास तयार आहे तर मी बांधकामाधीन असलेल्या करारावर स्वाक्षरी का करावी? हे रेराच्या मॉडेल करारात देखील बसत नाही. लोढा किंवा मॅक्रोटेक व्यतिरिक्त इतर कोणत्याही तृतीय पक्षाला मागणी केलेली रक्कम, वितरण, हप्ते भरण्यासाठी लोढा यांना आम्हाला का आणि कोणत्या परिस्थितीत भरावे लागणार? मसुद्यातील लोढा यांचे सेक्युरिटायझेशन कलम अत्यंत चिंताजनक आहे, कारण ते आमच्या व्यवहारात काही तृतीय पक्षाला प्रवेश करण्यास वाव देतात, जे लोढा आणि माझ्यामध्ये काटेकोरपणा आहे. आता त्यात तिसरा माणूस का येणार? Another clause is mentioned on page number 9, point number 6.1, securitization of total consideration. Now this clause says if Lodha specifies that I have to pay to third party, then rather than me paying to Lodha, I have to make all further payments to third party specified by Lodha. And it could be any other bank, any other financial institutions, any other builder, it could be anyone. Now if the agreement is between Lodha and me, then why will I make payment to someone else? Will Lodha send all further demand notices to someone else for payment instead of me, just because I specified it? If Lodha cannot do that, then even I can't. I object Lodha vaguely taking my consent and saying that Lodha may step out and someone else is coming in picture with whom I need to make all further financial transactions. आता फोर्स मेजॉरे क्लॉज हा एक मुख्य नियम आहे. हे मुळात देवाचे कृत्य आहे आणि फोर्स मेजॉर करार रद्द किंवा सुधारित करण्यासाठी आधार आहे. भूकंप किंवा पूर आल्यास लोढा यांना ताब्याच्या तारखांना भेटण्यास प्रतिबंध होतो. मी चिंतेने लक्षात घेतो की करारातील सर्व सक्तीची कलमे फक्त लोढा म्हणजे बिल्डरच्याच बाजूने होती. मला सुद्धा पुरेशा फोर्स मेजॉरे क्लॉजचा समावेश करावा अशी माझी मागणी होती. सदनिका खरेदीदाराची ही बाजू लक्षात घेणे गरजेचे आहे. आमच्या बाजूने जबरदस्ती घडलेल्या घटनांमुळे कमावत्या सदस्याचा मृत्यू
नोकरी गमावणे, अपंगत्व यांचा समावेश असेल, ज्यामुळे मागणी केलेली रक्कम, हप्ते, EMI इत्यादी भरण्याच्या माझ्या क्षमतेवर गंभीरपणे परिणाम होऊ शकतो. Now I will talk about the force majeure clause, which is basically an act of God, and force majeure is a ground for a contract to be nullified or modified. If there is an earthquake or flood that prevents Lodha from meeting the possession dates. I note with a concern that all the force majeure clauses in the agreement are only for Lodha, that is from builder's side. I would need an adequate force majeure clauses to be mentioned from flat buyer side as well. The force majeure clauses from the flat buyer side could be death of an earning member, job loss, disability, which would drastically affect my ability to pay demanded amounts, installments, EMIs, etc. असे बरेच मुद्दे आहेत जे आधीच ईमेलवर स्पष्टपणे मांडलेले आहेत. आता सगळ्याच मुद्द्यांबाबत मी इथे बोलू शकत नाही, म्हणून सर्वबद्दल येथे मी तपशीलवार लिहिले होते. दुर्दैवाने लोढा आणि टीम करारातील कोणतेही कलम बदलण्यास तयार वाटत नाहीत आणि करारात अनेक कलमे माझ्या हिताच्या विरुद्ध आहेत आणि ती अतिरिक्त आहेत. एकतर त्यांना ते कलम बदलावे लागतील ही माझी नम्र विनंती आहे. There are many such clauses which are mentioned in an agreement which are one-sided and are highly prejudicial. I cannot talk about all of them here in detail. Unfortunately, Lodha and team is not willing to change any clause of the agreement, and there are many such clauses in the agreement against my interest and are actually illogical. Either they have to change the clauses or else they can give me my money back.